मुद्दे पे प्रोजेक्ट जा रही है। इस पर विरोधी पक्ष जमकर विरोध कर आंदोलन कर रहे हैं। विरोधक इस मामले में शिंदे सरकार पर प्रहार कर रहे हैं। इसी सरकार के सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार ने भी विरोधियों का जवाब देते हुए कहा कि उन्होंने पेपर दिखाना चाहिए कि प्रोजेक्ट कब बाहर गए हैं। साथ ही उन्होंने कहा कि वे मुख्यमंत्री से मांग करेंगे कि महाविकास आघाड़ी सरकार के काल का कोई भी व्हाइट पेपर निकाला जाए। आश्चर्य है, रिकामे जागेत आता ते नरेटिव सेट करण्याचा प्रयत्न करतात। त्यांनी एक पद्धत राज्यामध्ये विकसित केली, खोटं बोल पण रेटून बोल। गोबेल्सच्या जास्त मगवटे प्रभाव आहे, कारण मी स्वतः उद्योग सचिवांशी चर्चा केली की ही जी काही नेते पत्रकार परिषद घेत आहे, कागद कोणताही दाखवत नाही आहे। म्हणजे शिवसेनेचे नेते असो की राष्ट्रवादीचे नेते असो, यांनी यांच्या कोणत्या बैठकीचं मिनिट्स दाखवत का? या टाटाच्या संदर्भामध्ये टाटांनी काही सरकारला पत्र दिलं आहे का? तर दिलेलं नाही। कधी टाटाच्या संदर्भात त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत या अगोदरच्या उद्योगमंत्र्यांच्या बैठका झाल्या त्याचे मिनिट्स आहे का? तर मिनिट्स नाही। सरकारच्या वतीने त्यांना काही या संदर्भामध्ये पत्र दिलं आहे का? तर पत्र दिलं नाही। एखाद्या MIDC मध्ये किंवा एखाद्या जागेच्या साठी त्यांनी अर्ज केला आहे का? अर्ज केला नाही। पण अशा पद्धतीने हवा करणं सुरू केलं जेव्हा हे सरकार, माननीय उद्धव ठाकरे आरोप करत आहे की हे सरकार उद्योगाच्या संदर्भामध्ये नकारात्मक भूमिका घेत आहे, या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी जे निर्णय केले फार कमी दिवसात वेगाने राज्याच्या प्रगतीचे, तेव्हा त्यांना याच्यात काही सापडत नाही। कारण जेव्हा ते बांधावर जातात आणि शेतकऱ्यांना एवढ्या रकमेची मदत केली पाहिजे असं सांगतात, तेव्हा शेतकरी उघड विचारतात की तुम्ही 2.5 वर्षात किती मदत केली? या सरकारने तर 3 हेक्टरपर्यंत मदत करण्याचा निर्णय केला, या सरकारने गोड दिवाळी व्हावी म्हणून शिधा वाटप केला, 75 वर्ष वयाच्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान अमृत महोत्सवी वर्षात व्हावा या दृष्टीने सर्व बस सेवेमध्ये 100% सवलत दिली, शिवशाही असेल, नीम आराम असेल, आराम असेल, या अगोदरच्या सरकारने केलं नाही। पदभरतीचा निर्णय केला, 75,000 पद भरण्याचा निर्णय केला, पोलीस विभागात 20,000 पद भरण्याचा निर्णय केला, वेगाने निर्णय होत आहे। मग हे निर्णय होत असताना जनतेच्या मनात भ्रम निर्माण करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की हे जे सांगताय की टाटा एअरबसचा प्रकल्प घेगा, एक कागद यांच्यापैकी एकाने दाखवा, अन्यथा 2 दिवसांनी मी सरकारचं, मी स्वतः उद्योग सचिवांना सविस्तर उत्तर लेखी मागितलं आहे आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन सांगणार आहे की अशा पद्धतीने जर भ्रम निर्माण केला जात असेल तर निश्चितपणे माहिती जनसंपर्क विभागाने सत्यस्थिती लोकांसमोर ठेवली पाहिजे, अन्यथा खोटा बोल पण रिटून बोल ही गोबेल्स नीती यशस्वी होईल। कारण नसताना राज्यातल्या तरुणांना असं वाटेल, राज्यातल्या तरुणींना असं वाटेल की काहीतरी असं अघटित घडतंय, राज्यातले उद्योग बाहेर चालू आहे, काही कागद नाही आहे। एक कागद टाटा उद्योग समूहाच्या बाबतीत, हे 2.5 वर्ष मंत्री होते आणि याच्याही अगोदर 15 वर्ष होते आणि त्याच्या अगोदर तर 1 मे 1960 पासून 47 वर्ष 2 महिने 1 दिवस होते, कधी केला करारो? हे जे खोटं बोल रेटून बोल आहे याच्यावर आता 2-3 दिवसात, उद्याची आमची कॅबिनेट नाही आहे, पण याची सत्यस्थिती आणावी लागेल आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून विनंती करणार आहे की 2.5 वर्षामध्ये एक व्हाईट पेपर उद्योगाच्या संदर्भामध्ये मागच्या सरकारबद्दल काढा, व्हाईट पेपर काढला पाहिजे की उद्योगामध्ये यांनी किती बैठका घेतल्या, किती मिनिट्स तयार आहे, किती ठिकाणी अर्ज आले, किती चर्चा झाल्या, आणि याची श्वेतपत्रिका काढण्याची मागणीसुद्धा मी करणार।